मुंबईक निघाले मंडळी. 17 लिहिलेला व्होल्टेज असता, डेंजर झोन. बॉर्डरवर तो धबधबा तर हकडे आतो नापणे शेरपे धबधबा लक्षात घ्या. ती सापडली लाजाळू भेटतो दे लाजता कशी दे. यायला रेल्वे स्टेशन हे बघा. हा तिकीट चेकर मंडळी. रत्नागिरीला गाडी पटापट चालली आहे. निसर्गरम्य कोकण. त्या गर्दीमध्ये उडी मारून चढलंय. बॅग. गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात. 6:30 झाले आहेत. उजाडला. चिमण्या बघा दरवाज्यात. तांदूळ टाकले त्यांना, तांदूळ. आता येतो रे बघा कशा जवळ. खावा खावा. पाऊस बघा, पाऊस. पाऊस मरणाचो. हे बघा आता मुंबईक निघाले मंडळी. आपली फोनवर हे बघा कसलो टपटपीत पडता. अकडे तर दाखवू नको पश्चिमेकडे. छत्री उडावता आणि पॅन्ट अर्धी भिजली. नेटवर्कला रेंज इली बारीकशी. हे बघा आता गाडी जरा लेट झाली. 10 वाजून गेले. आता मी चाललोय वैभववाडी स्टेशनला. वैभववाडी रेल्वे स्टेशनला चाललोय. मांडवी पकडू मागच्यासारखी. आता मांडवी भेटली की दाखवते तुमका. मग मुंबईच्या दिशेने रवाना. हा निघाल. काय मिनिमम असा काय नाही. तुम्ही का तराक जाऊन इलास का? अच्छा अच्छा. मंडळी हे बघा शेड मध्ये बसले आहेत. एसटी आता खाली गेली ना. एवढी गर्दी आहे बघा. आज बुधवार. तिकडे खळ्यात बसले आहेत 2-4 लोक आणि अकडे मुलं आहेत शाळेची. चला आता एसटी भरतली मंडळी. आता आहे ना चलत चाललंय. आता का ऑप्शन नव्हता माझ्याकडे आज. टमटमवाले येऊ तयार नाही. गाडी भरणार तेव्हा निघणार. आणि प्रायव्हेट रिक्षा केलास तर 300 रुपये. आता 300 रुपये माणूस मुंबईत पोचत. मग सरळ सरळ एसटी नेलंय. बांधवाडीत उतरलंय फाट्याजवळ. मेन रोडला फाट्याजवळ उतरलंय रेल्वे रोडला. आणि थैना आता चालतंय. आता पोचेन होती रेल्वे लाईन बघा जवळ इली आता. आणि स्टेशन होय तर ना 1-2-4 मिनिटावर. अकडे लेफ्ट साइडला रेल्वे कॉलनी आहे. बघा रेल्वे कॉलनी. इकडे रोड गेलो.
ह्यो हाळ अकडनं तकडे वाहता, नंतर मग तो पिरान तसं तिकडून असो पुन्हा खाली जातात तिकडे वैभववाडीवर. ट्रेन लेट म्हणून मी काय घाई केलंय नाही. पावसात ट्रेन लेटच असता, 1 तास अर्धा 1 तास लेटच असता. आज 12 वाजता येतली, आता 11:30 झाले. आता कणकवली गेली ना सदा अजून. बघा इकडे ही बघा इकडे रेल्वे लाईन बघा. ही कणकवली साईड सरळ सरळ आहे एकदम बघा. आता खतरा लिहिलेला व्होल्टेज असता, डेंजर झोन. ते जायचं नाही, आता चिकटाक व्हायचा. आणि ही साईड बघा इकडची, ही मुंबईची साईड, रत्नागिरी चिपळूण खेड पुढे इकडे मुंबई. ही एसटी गेली रेल्वे स्टेशनवरनं. आणि ह्यो रोड जाता माझ्या सासरवाडीक आहे ना. 2-2.5 किलोमीटरवर माझी सासरवाडी आहे. ती बघा बोरची वाडी. 2च्या आतच दाखवलेली, आपण 2-2.5 किलोमीटर पुढे खांबळवाडी गेली की मग वैभववाडी बाहेर पडलास. वैभववाडी आहे ना जवळ. आताच मध्ये रोड झालो 19-20 मध्ये. नंतर 21-23ला संपला काम. म्हणजे आत्ता वर्षभराच्या 1 वर्ष होऊन गेला. ताजं. चला आता चाललंय रेल्वे स्टेशनकडे. पुढचा रोड जाता तो शेरपे विरपे जाता. पुढे गाव तकडे शेरपे वगैरे. म्हणजे अकडनं 1 रोड आणि शेरपे जाऊ तकडनं पण 1 रोड. कडनं जो रोड आहे शेरपेचो तो नडगिवत ना. अकडे शेरपे म्हणजे शेरपे आणि नापणेची बॉर्डरवर तो धबधबा. हे बघा नापणे शेरपे वॉटरफॉल. बऱ्याच लोकांका अकडे पुढच्या आमच्या तळकोकणातल्यांका पण बऱ्यापैकी माहीत नसत कोणाक. आताचे यूट्यूबर आहेत ना. आता कणकवली स्टेशनला बघा, रेल्वे स्टेशनला कणकवली आता नवीन लावल्याने आहेत ना प्रसिद्ध ठिकाणी. त्याच्यामध्ये नापण्या धबधब्याचा पण लावल्याने फलक. तर हकडे तो नापणे शेरपे धबधबा लक्षात घ्या. वैभववाडी रेल्वे स्टेशनला येताना ना हकडनं राईटला जायचं. ह्याकडे रेल्वे स्टेशन रावला आणि हकडनं राईटला गेलास की धबधबा भेटतो. मी पण काय गेलंय नाही अजूनपर्यंत, कधीतरी जाईन. आता सावडा धबधबा वगैरे मंचाचा धबधबा सगळ्या जावचा पण वेळ भेटत नाही. अशी घाई गडबडीत येते गावाक. आणि 2 दिवसात जे काय 2-4 व्हिडिओ होतात ते तुमका मग मी दाखवतोय. गणपतीक बघूया, पुढ्या तरी धबधब्याक जाऊक भेटला तर तुमका दाखवेन. आता काय मी हे देत नाही, प्रॉमिस करत नाही. मागचे 2 प्रॉमिस तर मी जवळजवळ आता पूर्ण केलंय. आता पुढे माहीत नाही. चला रेल्वे तरी येत नाही ना, 12 वाजले नाही अजून वेळा. नो स्टॉप आली माका वाटतं रेल्वे जाता. रेल्वे स्टेशन मंडळी ही बघा. लाजाळू शेवटी सापडली. लाजाळू भेटत नव्हती. पाऊस शिलो पुन्हा छत्री उघडते. थांबा
गाडी कणकवलीवरून सुटली आहे. ही बघा लाजाळू दाखवते लाजता कशी ती. ही बघा लाजली. ही बघा आता मी माझ्या मुलींका देवश्रीकनी पर्टिक्युलर दाखवतलंय. लाज ही बघा लाजली. जरा जोरात पकडूचा लागता. ही बघा लाजली. ही लाजाळू 2 वेळ गेले ना ते लाजाळू करत होते. तिथे दिसायची नाही. हे बघा ही बघा लाजली. ही बघा बोट लावूची खोटी ती लाजली. चला ट्रेन येत या इला रेल्वे स्टेशन. हे बघा वैभववाडी रोड. चला आता तिकीट काढणार मी. जनरलने जाणार मंडळी. जनरलची तिकीट काढते आणि मग ट्रेनमध्ये चढणार. मंडळी पाऊस पुन्हा येलो बघा. पाऊस आसान नसान येतच राहता. आता गाडी पण येत. अनाउन्समेंट चालू आहे शेवटची. येऊ झाली. जनरलची बघा माणसं जास्त काय गर्दी नाही आज. मंडळी ही बघा आज पण वंदे भारत भेटता. टायमिंगच आहे त्याचं. आज स्लो आहे. आता मांडवी येता म्हणून माका ती थांबता क्रॉसिंगला. स्लो झाली बघा. वंदे भारत. ही बघा मस्त थांबतली आता. तर मांडवी येता अकडनं. डबे 1 2 3 4 5 6 7 8 डबे आहेत. हे बघा मांडवी येली आणि वंदे भारत साईडला थांबली आहे बाजूच्या प्लॅटफॉर्मला. हा मंडळी बघा मस्त खाली आहे. रिकाम्या म्हणा खाली म्हणा सगळे सीट रिकामी आहेत. फक्त कोकणातले गाववाले कमीच आहेत. हे बाहेरचे आहेत कामगार मंडळी. हॅलो चला आता इकडे बसते. हे बघा चालू झाली आता. चलली तिकडं माकट वंदे भारत पण गेली असतली. गेली. चला हॅपी जर्नी टू मी. तिकीट चेक करिले यंगच जरा मंडळी. ट्रेन खाली आहे. थँक्यू. तिकीट चेक केल्याने बघितलास कधी पण विदाउट जायचा नाही. तिकीट काढले म्हणून दाखवू शकलोय. आता भोग देईल. त्या दादान पण तिकीट दाखवले. मंडळी राजापुरीला राजापूर रोड.
पाऊस गेलो हा. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मांडवी एक्सप्रेस जनशताब्दी एक्सप्रेस ती बघा उभी आहे क्रॉसिंग साठी. बरोबर आता 1 वाजत इलो म्हाका 1:30-2 टाइम हा कणकवलीचो ती बघा. आता तिकडनं निघणारे म्हाका 2:30-3 ह्या बघा विलवडे मंडळी आडवली गाडी पटावट चालली. आडवली रेल्वे स्टेशन म्हणजे लांजावाल्यांका आडवली. मंडळी रत्नागिरीला गाडी पटापट चालली. आपला रत्नागिरी सगळे गाडी खाली बघून हैराण होतात. म्हणजे जनरल तर पर्टिक्युलर खालीच आज बुकिंगवाले असतातच. कृपया लक्ष द्या. दिवा वरून येणारी सावंतवाडी ला जाणारी दिवा सावंतवाडी येता वरण अजून चढा सावकात चढा. आलिया गिरीकर मस्त एकदम नजारा भारी. निसर्ग कोकणातील निसर्गरम्य कोकण. मंडळी या बघा संगमेश्वर रोडला त्या साईडला येलो प्लॅटफॉर्म. अरे उंची आई मंडळी चिपळूणला आता 4 वाजले बरोबर. मालगाडी उभी आहे चिपळूण.
मंडळी खेडीला पुढच्या अर्ध्या पाऊण तासात लगेच खेडीला आहे बघा. खेडला गर्दी आहे जरा. मंडळी दादरीला आता उतरते आता दादरला. आणि मग नंतर ट्रेन पकडून विरार ट्रेन पकडून भायंदरला जाणार. लय पुढे आता उतरलोय. मंडळी विरार ट्रेनची हालत बघा. दादरला चढलंय त्या गर्दीमध्ये उडी मारून चढलंय. बॅग हातात. आता बघा अंधेरीला थोडासा पातळ होता काय चढतोच काय माहीत नाही. साईडला आतमध्ये बघा. अजून अर्धा तास जातो ना. चला मग बाय. टेक केअर. काळजी घ्या.